चंद्रपुरात पावसाची संततधार सुरूच। ब्रह्मपुरी तालुक्यातील 33 गावांना पुराचा वेढा। तालुक्यातील 25 ते 30 गावांचा संपर्क तुटलाय। पूरस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय। प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलं जात आहे। अतिमुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आलाय। चंद्रपूर जिल्ह्यातली दृश्य 3 दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे। पाण्यातून वाट काढत मुलांना असा शाळेसाठी प्रवास करावा लागतोय।